हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आज मी आलेली आहे एका जंगलामध्ये आणि इथे मी आज केलेली आहे कॅम्पिंग. आणि कॅम्पिंगच्या वेळेस मी बनवणार आहे चिकन बार्बिक्यू. मी हे चिकन घरूनच मॅरिनेट करून आणलेलं आहे आणि आता आपण ह्याला चिकन बार्बिक्यू बनवणार आहोत. हे बघा, हे आहेत चिकनचे पीसेस आणि मी हे पूर्ण घरून मॅरिनेट करून आणलेले आहेत. आणि हे बघा, यामध्ये आपण एक एक पीस टाकून मग तिकडे तर मी निवे करायला ठेवलेलेच आहेत. चला तर आपण हे अशा प्रकारे मी हे चिकनचे पीसेस यामध्ये लावत आहे. आणि मित्रांनो, जेव्हा चिकन बार्बिक्यू बनवायचं असते तेव्हा बोनलेस पीस पाहिजे. आणि बॉयलर चिकन असेल तर ते लवकर मॅरिनेट होते आणि थोडंसं ते सॉफ्ट पण असते. त्यामुळे काय होईल, तुम्हाला घालायला पण हे असं यामध्ये इझी जाईल. त्यामुळे शक्यतो बॉयलर चिकन वापरायचं. जर तुम्हाला बॉयलर चिकन नको असेल तर गावठी पण चिकन करू शकता. पण त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला की हे मॅरिनेट थोडंसं जास्त वेळ करून ठेवावं लागेल, जेणेकरून ते थोडेसे पीसेस सॉफ्ट होतील आणि मसाले पण आतमध्ये गेले पाहिजे. आणि मसाले हे आतमध्ये जातील अशा पद्धतीने मसाले थोडेसे जास्त घाला. आणि थोडंसं जास्त वेळ मॅरिनेट केलं तर कसं आतपर्यंत मसाले जातील. आणि मला तर हे असे पीसेस बघूनच खायची खूप इच्छा होत आहे. आणि मस्त सेंट पण छान येत आहे. त्यामुळे असं वाटतं की मस्त मॅरिनेट झालेले आहेत आणि सगळे मसाले आतपर्यंत गेलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे अशा पद्धतीने मी हे चिकनचे पीसेस यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता आपण ते निवे करायला जिथे आपण हे ठेवूया. हे बघा, अशा पद्धतीने मी चिकन बार्बिक्यू बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि कॅम्पिंगमध्ये मी आजपर्यंत कधीही चिकन बार्बिक्यू बनवलेलं नाही आहे. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. माहिती नाही आता कसं बनते कसं नाही ते, पण मला असं वाटते की छान बनेल. तर हे बनल्याच्या नंतर मी तर तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. तुम्ही पण बघसालच नंतर की कसं बनलं आहे कसं नाही ते. ठीक आहे मित्रांनो, थोड्याफार प्रमाणामध्ये हे झालेले आहे बार्बिक्यू. आणि ह्यावर आपण आता असं बटर घालून घेऊया. जास्त पण नाही, थोडंफार बटर घालायचं आहे. तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता, पण बटर घातलं तर थोडीशी वेगळी टेस्ट येईल. मित्रांनो, हे बघा, हे झालेले आहेत. आणि आता आपण हे काढून घेऊयात. मसाला आणलेला आहे, हलकासा टाकून घेऊ याच्यावर. मस्त रेडी झालेला आहे. सेंट पण छान येत आहे. टेस्ट करून बघूयात. मस्त एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत झालेले आहेत. आणि आपण जे वरतून बटर टाकलं होतं त्याची पण टेस्ट आहे. आणि जे मसाले मॅरिनेटमध्ये टाकले होते ते मस्त एकदम आतपर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे खूप छान टेस्ट, भारी. तुम्ही पण एकदा करून बघा. मित्रांनो, अशा प्रकारे आपली चिकन बार्बिक्यूची कॅम्पिंग संपलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.